नमस्कार, ब्युटिफुल हमेशा मराठी चॅनलमध्ये मी किरण तुमचं स्वागत करते। हा महिना आहे नोव्हेंबरचा आणि प्रत्येक ठिकाणी हळूहळू जी थंडी आहे ती चालू झाली आहे आणि थंडीमध्ये जी आपली त्वचा आहे ती खूप जास्त कोरडी होते आणि कोरडी त्वचावर बिलकुल पण चमक नसते आणि ती बिलकुल चांगली दिसत नाही। हे तुम्हाला माहीतच असेल। थंडीमुळे स्किनची जे हाल होतात ना ते आपल्याला चांगल्याने माहिती आहे, पण आता ते हाल होणार नाही जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला आणि फक्त छोट्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं ना तरी भरपूर आहे। तुम्हाला भरपूर काही करायचं नाहीये, फक्त छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे। तर चला मग मी तुम्हाला सांगते की त्या कोणत्या गोष्टी आहेत जे तुम्ही केल्या की तुमची स्किन अगदी थंडीमध्ये पण छान दिसणार आहे। तर सगळ्यात पहिले तुम्हाला आपल्या स्किनला आठवड्यातून 2दा तरी स्क्रब करायचं आहे, कारण की थंडीमुळे जी आपली स्किन कोरडी पडते त्याच्यामुळे डेड स्किन सेलची लेयर जमते आपल्या त्वचेवर आणि ती हटवण्यासाठी स्क्रब अगदी चांगलं मानलं जातं। स्क्रब तुम्हाला आठवड्यातून 2दा तरी करायचं आहे आणि मॉइश्चरायझिंग स्क्रब घ्या। कोणताही स्क्रब घेऊ नका, चांगला मॉइश्चरायझिंग स्क्रब घ्या, म्हणजे स्किन मॉइश्चराइज तर होईलच आणि छान अगदी ग्लो करेल। तर आठवड्यातून 2दा फक्त स्क्रब करा स्किनला, बस तुमची स्किनची जी समस्या आहे पहिली ती तिथे सॉल्व्ह होईल। आता दुसरी तुम्हाला मी सांगते ते अगदी कान खोलून ऐका। भरपूरदा असं होतं की थंडीमध्ये आपल्याला तहानच लागत नाही म्हणून आपण पाणी पित नाही आणि पाणी नाही पियालं की काय होतं की स्किन होते ड्राय कोरडी आणि मग स्किनवरचं जे तो लुक असतं ना ती ग्लोविंगवाला ते नाही दिसत आणि मग आपण बोलतो बघा माझी स्किन चमकत नाही आहे। तर तुम्हाला गरमीमध्ये जसं तुम्ही भरपूर पाणी पिता ना तसंच थंडीमध्येही प्यायचं आहे। जास्तीत जास्त पाणी पिल्याने तुम्हाला तेवढाच फायदा होणार आहे, म्हणून पाणी भरपूर प्या। आता तिसरी जी टिप आहे ते बघा, काय असतं ना की भरपूर मुली किंवा बायका मला सांगतात की त्यांना ॲक्ने आणि पिंपलची समस्या होते थंडीमध्ये। तर हो असं होतं, त्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काय करू शकता की अँटीबॅक्टेरियल अशी कोणती तरी वस्तू तुम्ही आपल्या स्किनवर लावू शकता। अँटीबॅक्टेरियल कशात असतं जास्तीत जास्त? नीममध्ये। हो, कडुनिंबामध्ये भरपूर प्रमाणात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते, त्याच्यामुळे जे ॲक्ने आणि पिंपलचे किटाणू आहेत ना ते मरून जातात आणि मग आपल्या स्किनवर पिंपल किंवा ॲक्ने होत नाही। तर आता करायचं काय, तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे की हे ममाअर्थचं जे नीम फेस पॅक आहे त्याला वापरायचं आहे आणि हे जे मास्क आहे याच्यामध्ये आहे नीम ऑइल, टी ट्री ऑइल, ॲप्रिकॉट ऑइल आणि मलबेरी एक्स्ट्रॅक्ट। हे जे मास्क आहे ते टॉक्सिन फ्री आहे, पॅराबेन फ्री आहे, फॅथलेट्स अँड सिलिकॉन फ्री पण आहे। या मास्कमुळे तुमच्या स्किनवर जे ॲक्ने आणि पिंपलचे जे असे मोठे मोठे सुजल्यासारखे घाव येतात ना ते कमी होतं आणि तुमच्या स्किनला भरपूर रिलीफ मिळते, कारण की स्किनवर जेव्हा ॲक्ने आणि पिंपल येतात तेव्हा हलकंसं दुखतं पण त्या जागेवर आणि जळजळ पण करतं। तर त्या सगळ्यांपासून तुम्हाला छान आराम भेटतो आणि हे जे ममाअर्थचं नीम फेस मास्क आहे ते तुम्हाला माहीतच आहे की ऑल नॅचरल आहे, केमिकल फ्री आहे। इनफॅक्ट ममाअर्थचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते ऑल नॅचरल आणि केमिकल फ्री आहेत आणि ममाअर्थ हा एक ब्रँड जो आहे प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे। दे रिसायकल मोर प्लास्टिक दॅन दे यूज। तर ओव्हरऑल मी तुम्हाला एवढंच सांगते की ह्या थंडीमध्ये ममाअर्थचा हा नीम फेस मास्क नक्की वापरा, ज्याच्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होईल आणि ॲक्ने आणि पिंपल फ्री तुमची स्किन होईल। आणि हा, तुम्ही जर विचार करत असाल की तुम्हाला कुठे भेटेल हे ममाअर्थचं नीम फेस मास्क, तर हे तुम्हाला भेटेल ॲमेझॉनवर आणि नायकावर आणि हो यांची जी वेबसाईट आहे ममाअर्थची तिथे पण तुम्हाला भेटेल। तिथे तुम्हाला हे जे कूपन कोड आहे ते वापरावं लागेल, म्हणजे तुमच्या शॉपिंगवर तुम्हाला 20% ऑफ भेटेल। हो, ममाअर्थच्या वेबसाईटवर जर तुम्ही हे कूपन कोड वापरलं तर 20% ऑफ भेटेल। आता मी तुम्हाला सांगते पुढची टिप। थंडीमध्ये आपल्या स्किनला टोनरनी छान टोन करून घ्यायला पाहिजे। आता टोनर काय असतं, मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे टोनर भेटतात किंवा अगदी रोज वॉटर वगैरे पण तुम्ही ॲज अ टोनर वापरू शकता। टोनरला तुम्ही फक्त स्प्रे करून घ्या स्किनवर आणि थोड्या वेळपर्यंत ते सुकू द्या। टोनर तुमच्या स्किनमध्ये जातं, स्किनला छान मॉइश्चराइज करतं आणि मग तुम्हाला सांगते की ते ओपन पोर्स असतात ना त्यांना पण बंद करतं। तर टोनरमुळे तुमच्या स्किनला भरपूर जास्त फायदा होतो, म्हणून
रोज दिवसातून 2दा तरी स्किनवर टोनर वापरा. आता सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला असं फेस ऑइल वापरायला पाहिजे ज्याच्यामुळे स्किनवर छान मॉइश्चरायझिंग पॉवर येईल. तर म्हणून जे तुम्ही लोशन वगैरे वापरता ना स्किनवर, त्याच्याऐवजी तुम्हाला ऑइल वापरायला पाहिजे ज्याच्यामुळे स्किन छान नरिश होते. म्हणून मॉइश्चरायझिंग लोशन सोडा, मॉइश्चरायझर सोडा आणि फेस सेरम किंवा फेस ऑइल असतं ना त्याला वापरा. तर हे होते माझे काही सिंपल से छोटेसे उपाय जे तुम्ही थंडीमध्ये आपल्या स्किनसाठी करू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होईल. चला मग मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.